सर्वप्रथम कोल्ड्रिप कप सिरप जे आहे त्याचं उत्पादन हे तामिळनाडूमध्ये झालेलं आहे. तिथनं सप्लाय झालेलं आहे जबलपूरला. जबलपूरवरनं ते आलेलं आहे ते छिंदवाडाला पेशंटला दिल्यानंतर त्याचे काही हे झाल्यानंतरच ते पेशंट आपल्या नागपूरला शिफ्ट झाले. आणि त्यात म्हणजे कोल्ड्रिप आपल्या एरियामध्ये कुठेच नाही आहे, म्हणजे नागपूर डिव्हिजनमध्ये कुठेच उपलब्ध नाही आहे. हे MP मध्येच त्याचं सेल झालेलं आहे. सर, आता त्या अनुषंगाने आपल्या इथं काय मेजर हे पावलं उचलण्यात आलेले आहे? आपल्या इथं काय तपासण्या झालेल्या आहे? काय सॅम्पल जप्त करण्यात आले? काय प्रक्रिया? त्या अनुषंगे आपण तपासणी केली असता म्हणजे तिथल्या पेशंटला जे औषध दिलं गेलं होतं त्यात एक प्रॉडक्ट होतं ते आपल्याला आपल्या एरियामध्ये एक 100 बॉटल त्याच्या आढळल्या. ते आपण प्रोहिबिट केलं आहे. पण ते कप सिरप नसून ते ऑन्डेन्सेट्रॉन सिरप आहे. ते सिरप सर कशासाठी वापरलं? ते अँटी इमिटिंग म्हणजे उलटी होऊ नये म्हणून त्याकरता वापरण्यात आलं होतं. पण ते त्या पेशंटला तिथे दिलं गेलं, म्हणजे तिथे दिलं गेलं म्हणून आपण त्याचं सॅम्पलिंग केलं आहे. सर, आणखी या पुढे जाऊन आणखी काय काय कारवाई करण्यात आली आहे? इतर राज्यातून काही औषधं आपल्याकडे आली आहे का? त्याचा काय उपयोग होतो किंवा हो, इतर राज्यातून आता एक थोडी आम्हाला माहिती म्हणजे इथे आलेलं सप्लाय झालेलं आहे. त्यापैकी 2 औषधांमध्ये डायथिलीन ग्लायकॉलचं प्रमाण हे 1.6% आढळलेलं आहे. तर त्या बॅचचे आपण गोंदिया आणि आपल्या इथे गोंदिया चंद्रपूर या 2 ठिकाणी आपण कमीत कमी 40 ते 50 बॉटलचा साठा प्रतिबंधित केलेला आहे. सर, जे ही कंपनी आहे अहमदाबादची, नेमकं त्यामध्ये प्रमाण किती जास्त होतं किंवा त्याचे काय नुकसान होऊ शकते आणि ते नियमाच्या व्यतिरिक्त आहे का काय? तसे डायथिलीन ग्लायकॉलचं प्रमाण हे प्रोपिलीन ग्लायकॉलमध्ये फक्त म्हणजे प्रोपिलीन ग्लायकॉल जे मेन सॉल्व्हंट आहे त्यामध्ये डायथिलीन ग्लायकॉलचं प्रमाण हे 0.1% असणे आवश्यक आहे. परंतु ते त्यामध्ये 1.6% आहे आणि कोल्ड्रिपमध्ये हे 48% आहे. तर त्यामुळे किडनी डॅमेज आणि बाकीसुद्धा लिव्हर प्रॉब्लेम इश्यू क्रिएट होऊ शकतात. हे जे अहमदाबादमधून आलेलं आहे त्या अनुषंगाने आपल्या विदर्भात जर आढळलं म्हणता तुम्ही, जसं गोंदिया आणि चंद्रपूरमध्ये आढळलं आहे, तर नागपुरात आढळलं आहे का? आणि त्याची विक्री झालेली आहे का? विक्री झाल्यावर त्याचे कशा पद्धतीने ते मार्केटमधून वापस घेण्याची प्रक्रिया पार पडते? ते सुद्धा प्रक्रिया सुरू आहे. आम्ही म्हणजे रिकॉल करण्याकरता त्वरित सूचना दिल्या गेलेल्या आहेत. सर, आपल्या नागपूर विभागामध्ये सुद्धा काही कंपन्या आहेत, त्या कंपन्या ज्या अशा प्रकारचे औषधं बनवतात. हो, आपल्याकडे म्हणजे 4 कंपन्या आहेत जे म्हणजे लहान मुलांकरता कप सिरप आणि म्हणजे तापाचे जे आहेत ते सुद्धा बनवतात. तर 4ही याच्या आधी सुद्धा एक मोहीम राबवली होती. त्यामध्ये 4ही कंपन्यांमध्ये आपण सॅम्पल पण कलेक्ट केले होते आणि तिथलं रिपोर्ट पण बघितले. तर आपल्याकडे फार्मास्युटिकल ग्रेडचंच म्हणजे फार्माकोपिल ग्रेडचंच प्रोपिलीन ग्लायकॉल वापरल्या जाते. इंडस्ट्रियल ग्रेडचा आपल्याकडे कुठलाच उत्पादक वापरत नाही. तरीसुद्धा आम्ही त्याची सुद्धा उद्यापासून तपासणी करणार आहोत. सर, किती कंपन्यांना नोटीस बजावण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडे काय खबरदारी मेजर्स तपासले जातात? नाही, उद्यापासून आम्ही ते सुरू करणार आहेत. आपल्या विभागामध्ये फक्त 4च उत्पादक आहेत ज्यांच्याकडे प्रोपिलीन ग्लायकॉल वापरल्या जाते. परंतु याआधी 2022च्या मोहीममध्ये सुद्धा त्यांच्याकडे काहीच आढळलं नव्हतं. त्यामुळे आपल्या या भागात असा प्रकार नाही. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी, एकमेव.